नमस्कार मंडळी, याच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 2 दिवसांनी आता नागपंचमी येईल, तर आम्ही आता गावी चाललो आहेत आणि आमची ट्रेन कोकण रेल्वेच्या इथे आता क्रॉसिंगला थांबली आहे. आणि तिथे कसं कोकण रेल्वेचा बोगदा आहे आणि तिथे जशी आमची ट्रेन थांबली तशी त्या दगडावरनं माकडं सगळी खाली यायला लागली. कारण त्यांना माहिती आहे की ट्रेन थांबली की जे प्रवासी असतात ते गाडीतून समजा बिस्किट, केळं किंवा एखादा काय खायचा पदार्थ असतात ते माकडांना फेकतात आणि या माकडांना ही सवय झालेली आहे. आणि त्यामुळे कसं होतं, ट्रेन थांबली की माकडं सगळी गोळा होतात. आता ट्रेन थांबली तर आम्ही काय केलं, आमच्याकडे बिस्किटचा पुडा होता, त्यातली बिस्किट त्या माकडांना आम्ही दिली. तर माकड बघा एक बिस्किट घेतं आणि वर जाऊन तिथे गपचूप बसून खाते. म्हणजे किती हुशार असतात बघा ही जनावरं. आपण जी पाहतात या माकडांची जात आहे, या जातीला आमच्या कोकणामध्ये केडली बोलतात. आणि केडली ही माकडांची जात अशी आहे की ती नारळाच्या झाडावर चढली की नारळाची जे वरचं जे साल असतं ते स्वतःच्या दाताने सोलतात आणि त्या नारळाचं पाणी पितात. आणि आमच्याकडे म्हणजे मालवणला ही जात नाही आहे. आणि का माहिती आहे, कारण ही जात नाही ते बरं, नंतर नारळाचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. आणि आमच्याकडे जी जात आहे माकडाची ते वांडर आहेत. वांडर असतात ते नारळ खात नाही, पण ही केळली आहेत, ही आपण जे समोर पाहतात तर ही जात जी आहे ती नारळ झाडावर सोलून खाते. आणि तसं बघायला गेलं तर आता जंगलात काही फळझाडं नसतात. आणि कसं जेव्हा मे महिना होता तेव्हा माकडांना आंबे खायला मिळायचे. आता आंबे पण संपले. आता कसा पावसाळा चालू आला, मग काही ह्या माकडांना आता माहीत झालं की ट्रेन आली की आपल्याला खायला मिळतं. आणि मग बिचारे आपल्या पोट भरण्यासाठी एवढी आपल्या जीवाचा आटापिटा करतात. आता आमचं स्टेशन आलं, आता आम्ही कणकवलीला उतरलो आणि आता इथून चालत जाणं, आता रिक्षा पकडणार. रिक्षा पकडून मग कणकवली स्टँडवरनं आम्ही मालवण गाडी पकडणार आणि आमच्या मालवणला जाणार. आणि भरपूर लोकं आली आहेत आपल्या नागपंचमीसाठी कोकणात. आणि कसं कोकणी माणूस आहे, हे आपले जे ठरलेले सण आहेत, नागपंचमी म्हणा, गणपती म्हणा, होळी, हे त्यांना कसं गावी यावंच लागतं. आणि सर्व लोकांच्या चेहऱ्यावर कसा बघा आनंद दिसतो आहे. आणि माणसं ट्रेनमध्ये उतरली की एकदम प्रसन्न होतात. का तर आपल्या गावात आपण आलो आहोत. आता आम्ही मालवणला गेलो की लगेच आम्हाला मालवणच्या बाजारात जावं लागणार. कारण कसं नागपंचमीचं सामान आणायचं आहे, नागोबा आणायचं आहे, बाकीचे नागोबासाठी लागतो तो नैवेद्य तो आणायचा आहे आणि इतर खरेदी करायची आहे. तर आम्ही आता घरी गेलो की लगेच अर्धा तासात मग पुन्हा आम्ही मालवणला बाजारात जाणार आहोत. आता आम्ही मालवणला आलो आहोत, तर काही सामान बाजारात जाऊन खरेदी करणार आहे. आणि जरा इथे रॉक गार्डनची इथे पण जरा फिरायला आलो. तर हे आहे आमचं मालवणचं रॉक गार्डन आणि हा तिकडील आजूबाजूचा परिसर. तर बघून घ्या आमचं मालवणचं रॉक गार्डन कसं आहे ते. किती सुंदर नारळाची झाडे आहेत, अळूची पानं कशी उगवली आहेत बघा. सगळं हिरवंगार झालं आहे मालवण.
आपण जो पाहत आहात तो समोरचा सगळं रॉक गार्डनचा परिसर आणि हा समुद्रकिनारा. आणि सांगायला एक अभिमान वाटतो, अभिमान म्हणण्यापेक्षा एक सांगायला असा गर्व वाटतो की मालवण हे शेवटी मालवण आहे. बघा कसं तोंडाने सांगणं, कानाने ऐकणं आणि प्रत्यक्ष पाहणं याच्यात भरपूर फरक असतो. आणि आता आपण प्रत्यक्ष पाहतात. बघा आमचा समुद्रकिनारा किती स्वच्छ असो, म्हणजे समुद्रकिनारा आहे बघा. आणि जे निसर्ग आहे मालवणचं, तर असं तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. मी बघितलं की महाराष्ट्रात म्हणजे आमच्या कोकणात जर बघायला गेलं तर एक मालवण आणि दुसरं वेंगुर्ला, ही 2 गावं एवढी अप्रतिम आणि निसर्गाने एकदम भरलेली आहेत की त्याचं वर्णन करावं तेवढं थोडंसं आहे. आणि मालवणला आम्ही एक जन्म आमचा मालवणला झाला ते एक आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की खरोखर जे मालवणमध्ये जी लोकं आहेत, जी लोकं राहतात मालवणमध्ये आणि वेंगुर्ल्यामध्ये, खरोखर ती भाग्यवान लोकं आहेत. कारण जे आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे 2च तालुके हे निसर्गाने भरलेले आहेत. एक म्हणजे मालवण आणि दुसरा म्हणजे वेंगुर्ला. आणि पहा किती सुंदर आमचं मालवण आहे बघा. एक ब्रिटिश लेखक होऊन गेला, त्याने लिहून ठेवलं होतं की खरोखर जे जन्माला आलेत मालवणला ते खरोखर भाग्यवान लोक आहेत. कारण मालवण असं एक ठिकाण आहे की हे पृथ्वीवरचं थोडक्यात स्वर्ग आहे. आपण स्वर्ग म्हणतो कुठे, आपण स्वर्ग आकाशात म्हणतो, पण खरा स्वर्ग बघायला गेला तर हा मालवण आहे. कारण मालवण हे शेवटी मालवण आहे. आणि म्हणतात ना जसं ब्रँड असते एखादी गोष्ट, तसं मालवण एक ब्रँड आहे. जाळ्यामध्ये मासा मिळाला आहे, पण समोरच्या ज्या मुलाने जो मासा बघा त्याच्या डोक्याला पकडला. कारण डोक्याला जर पकडला नाही तर त्या माशाचा काटा जर हाताला लागला तर असे म्हणजे असं हाताला असे सणाने म्हणजे असं मोठ्या प्रचंड प्रमाणात वेदना होतात. म्हणून त्याने तो मासा पटकन पाण्यात टाकला आणि त्याला माशाला सोडून दिलं. कारण तो मासा खात नाहीत, मग तो मासा जिवंत राहावा मग त्याने ते पाण्यात सोडून दिलं आहे. आता आम्ही मालवणच्या बाजारात आलो आहोत. काही भाजी घ्यायची आहे आणि बाजारामध्ये आपल्या नागोबाच्या मूर्त्या पण लोक विकायला बसली आहेत. तर आता हे बघा, हे नागोबाच्या मूर्त्या आहेत आणि अळूची पानं आहेत, त्याच्यामध्ये नागोबाला बसवतात. आणि भाजी बिजी बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. तर आता आम्ही भाजी घेणार आणि निघणार. आणि आम्ही आता नागोबाची मूर्ती घेतली तर एस टीची वाट बघतो आहे. आणि एस टीपर्यंत आम्ही इथे थांबलो एका साईडला. तर हा आमचा नागोबा बघा पिशवीत ठेवला आहे, प्लास्टिकची पिशवी घातली, पाऊस आला तर भिजेल म्हणून त्याला आम्ही सुरक्षित ठेवला आहे. नागोबाला आता आम्ही आमच्या घरी घेऊन आलो आणि खूप असं म्हणजे मनाला समाधान वाटतं आणि आनंद वाटतं की जसं आपलंच कोणतरी आहे असं वाटतं. कारण हा नाग म्हणजे खरोखर एक आपल्या शेतकऱ्याचा हा मित्र आहे. आता आम्ही त्या पाटावर एक स्वस्तिक करतो आहे. इथे आहे आम्ही आमच्या नागोबाला बसवणार इथे आहोत. तर पूजा करायच्या आधी पाटावर स्वस्तिक काढलं आहे.
आता आम्ही आमच्या घरातील देवाऱ्याची पूजा करतो आहे आणि आमच्या देवाऱ्यात साईबाबांची मूर्ती आहे आणि आमची माता भद्रकाली तिची आम्ही पूजा करतो, कारण भद्रकाली ही आमच्या गावची ग्रामदैवत आहे. आता आपण नागोबाची पूजा करणार आहोत आणि नागोबा एक खरोखर आपल्या मानव जातीसाठी एक वरदान आहे. कारण कसं बघा, आता आपण शेतात जे पीक येतं त्याचं रक्षण हा नागोबा करतो. कारण कसं बघा, आता आपण घरात मांजर पाळली तर ते घरात जे उंदीर येतात त्यांना ती मांजर पकडते, पण ती घरात, बाहेर नाही. आणि आपल्या शेतात जेव्हा पीक येतं आणि तर त्या पिकाचं हे उंदीर भरपूर प्रमाणात नुकसान करतात. म्हणजे आपल्या देशात कोट्यावधी जे अन्न आहे जे उत्पन्न होतं त्यातले बरेचसे टन धान्य हे उंदीर नासधूस करतात. पण या उंदरांचा बंदोबस्त फक्त नागदेवता करते. कारण शेतात रात्रीच्या वेळी तर मांजर जाणार नाही, पण हे आपले नागोबा असतात, हे शेतातील जे उंदीर असतात जे पिकाचं नुकसान करतात त्यांना पकडून खातात. आणि शेतकऱ्याला खरोखर एक नागोबा एक वरदान आहे. आणि खरोखर आपल्या ज्या जुन्या लोकांनी ही जी आपली नागपंचमीची परंपरा सुरू केली, खरोखर त्या जुन्या आपल्या पिढीचे आणि जे आपले जुने पूर्वज आहेत त्यांचे खरोखर उपकार आपण मानले पाहिजे. कारण नाग ही एक श्रेष्ठ देवता आहे, तिच्यामुळे आपण अन्न खातो आहे आणि आपल्याला अन्न मिळतं. आणि आता बघा, आपण एखाद्या माणसाला पगार देऊन एखाद्याची राखण करायला आपण एखाद्या वस्तूची ठेवतो, पण नागाला बघा आपण काय पगार देत नाही, काय त्याला काही आपण काय देत नाही, पण तो बिचारा निस्वार्थपणे ती सेवा करतो. आणि आपल्या सर्व लोकांना जे धान्य मिळतं ते नागदेवतेमुळेच. त्यामुळे आपण प्रत्येकाने या नागदेवतेचे आभार मानायला हवेत. आणि प्रत्येकाने ह्या सापांचं रक्षण केलं पाहिजे. आणि साप असेल तर आपण आहोत, कारण सापांमुळे आपलं जीवन आहे. कारण ह्या क्षुल्लक गोष्टी असतात आपल्या ह्या लक्षात येत नाही, त्यामुळे प्रत्येकाने साप वाचवला पाहिजे. जर सापांना आपण रक्षण दिलं पाहिजे, जर साप संकटात असतील तर त्यांना आपण वाचवायला पाहिजे आणि सापासाठी आपण खूप मदत केली पाहिजे. तो आपल्यासाठी जर एवढी मदत करतो तर आपणही त्याच्यासाठी मदत केली पाहिजे. आणि खरोखर नागदेवता ही खरंच श्रेष्ठ देवता आहे. तर आता आम्ही पूजा करतो आहे नागदेवतेची, तर आपणही या आमच्या पूजेमध्ये सामील व्हा आणि नागदेवतेला मनापासून हात जोडून वंदन करा आणि नमस्कार करा. आणि तुमची जी काय मनात इच्छा असेल ती नागदेवतेकडे प्रगट करा. आणि खरोखर तुमची ज्या मनातील ज्या काही इच्छा असतील ती नागदेवता नक्कीच पूर्ण करेल. तर आता तुम्ही व्हिडिओ बघता तर तुम्ही हात जोडून या नागाला तुम्ही नमस्कार करा आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. आणि तुम्ही खरोखर या नागदेवतेच्या आशीर्वादाने तुमचं जीवन हे आनंदी आणि सुखमय होईल आणि प्रत्येक संकटातून ही नागदेवता तुमचं रक्षण करेल. आता आमची नागोबाची पूजा करून झाली तर आम्ही आता जरा मालवणला जातो, कारण 1-2 दिवसांनी मुंबईला निघायचं आहे. तर मुंबईची खरेदी करायची आहे, तर आम्ही आता मालवणला निघालो. आणि आता काही तासानंतर मग आम्ही पुन्हा मालवणमध्ये खरेदी करून घरी येऊ, कारण बाकीची सगळी आवराआवरी करायची आहे. तर चला आपण जाऊया मालवणला.
आता आपल्याला पुढे जाताना एक ब्रह्मानंद स्वामींचं एक ठिकाण आहे. आणि ब्रह्मानंद स्वामी एक महान योगी होते आणि एक सिद्ध पुरुष होते. तर आपण त्या ठिकाणात पण जाऊया आणि ब्रह्मानंद स्वामी यांचं दर्शन घेऊया. आणि आज सोमवार पण आहे आणि कसं तिथे शंकराचं पिंडी आहे, तर शंकराची पिंडीचं आपण दर्शन घेऊया आणि नंतर पुढे आपण निघूया. तर चला जाऊया आपण ओझरला ब्रह्मानंद स्वामी यांचं दर्शन घ्यायला. आता आपण ओझर येथे आलो आहोत आणि आपण समोर पाहत आहात ते ब्रह्मानंद स्वामी आणि बाजूला शंकरांची पिंडी आहे. तर आपण शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊया. आणि हे ओझर हे ठिकाण आहे. मालवणला आलात तर कोणालाही विचारायचं की ओझर, आणि ओझर या ठिकाणी यायला तुम्हाला एस टी तसेच रिक्षाची पण सोय आहे. आणि मालवणपासून अवघ्या 7-8 किलोमीटर आहे. आणि एवढं सुंदर ठिकाण आहे की इथे आल्यावर तुमचं मन प्रसन्न होईल. आणि एक शांतमय असं ठिकाण आहे. इथे गुहा आहे आणि इथे 2 तलाव आहेत. आणि इकडचं जर वातावरण बघाल तर आजूबाजूला आमराई आणि थंड असं वातावरण आणि प्रसन्न वाटणारं वातावरण आहे. तर नक्की आलात मालवण तर या ओझर या ठिकाणी नक्की भेट द्या. आता वाटेत हे आम्हाला नागोबाचं घर भेटलं आहे. या नागोबाच्या घराला वारुळ म्हणतात आणि नागोबा असतात ह्या वारुळात राहतात. कारण इथे कसं ही माती थंड असते आणि नागोबाला थंड वातावरण खूप आवडतं. आणि जी माती थंड असते तिथे राहायला नागोबाला आवडतं. आणि या वारुळामध्ये नागोबाचं म्हणजे तिथे राहण्याचं हे ठिकाण आहे नागोबाचं. तर आपण ह्या नागोबाच्या वारुळाचं दर्शन घेऊया आणि त्याचा पाया पडूया. आणि ज्यांनी कोणी वारूळ बघितलं नसेल तर हे वारूळ बघून घ्या. हे आहे नागोबाचं घर. वाटेत सड्यावरून येताना बघा किती सुंदर सुंदर फुलं आहेत, झाडं आहेत, ही सड्यावर उगवलेली आहेत. आणि कोकणात अशी सुंदर अशी प्रत्येक प्रकारची तुम्हाला झाडं पाहायला मिळतील. तर बघून घ्या कोकणात उगवणाऱ्या या वनस्पती आणि फुलझाडं. आता आपण नागदेवतेचं विसर्जन करणार आहे. तर आपण पूजा करून घेऊया. आणि पूजा करून झाली की आपण आपल्या नागोबाला रानामध्ये सोडून देणार आहोत. आणि पुढच्या वर्षी पण आपला नागदेवता याच महिन्यात येईल आणि त्याची आपण आतुरतेने वाट पाहणार आहोत. तर आपण नागदेवतेची आता पूजा करून घेऊया.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.